आमच्यासाठी सगळे पर्याय खुले आहेत असं म्हणून संजय राऊत म्हणतात. उबाटाचे ना म्हणजे त्यांच्यासाठी पर्याय खुले आहेत की पर्याय उरले नाही आहेत? उबाटाचे नव्हे आणि काँग्रेसचे नव्हे तर भाजप आणि शिंदे शिवसेनेच्याच नगरसेवक फुटतील असं वाटतं. असं आहे ना की संजय राजाराम राऊतकडे आणि त्याच्या नेते मंडळीकडे, त्याच्या मालकाकडे आता काय पर्याय राहिला आहे? नाक घासून येण्यापेक्षा त्यांना नाकच घासायला लागणार. पाठीतला कणा राहिलाय का उद्धव ठाकरेचा? म्हणून ज्या स्वाभिमानाने तुम्ही लढलात, आज तुमची भाषा बघितल्यानंतर तुमच्या पाठीतला कणा हा पूर्ण 100% मोडलेला आहे, हाच आम्हाला दिसतोय. आणि आमची महायुती भक्कम आहे. महायुतीप्रमाणे आम्ही राज्यामध्ये काम करतोय. आणि म्हणून थोडी चर्चा चालू आहे, निश्चित चर्चा चालू आहे. कोणी महापौर, कुठली स्टँडिंग, या सगळ्या वरिष्ठ पातळीवर सगळी चर्चा सुरू आहे. त्याच्यामध्ये उगाच नाक खुपसण्याचं काम, तसंही या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाची सवयच आहे दुसऱ्यांच्या बारशामध्ये जाऊन मिठाई खाण्याची. नवीन काय नाही.